Hi friends, today we want to start with the new chapter. The name of that chapter is Reproduction in Lower and Higher Animals. Reproduction in Lower and Higher Animals. आता याच्यामध्ये बघा आपल्याला व्हॉट इज बाय रिप्रोडक्शन हे माहिती असणं गरजेचं आहे ॲज वेल ॲज लोअर अँड हायर ॲनिमल्स. First of all, we want to know what is meant by reproduction. So it is an ability of every living organism to produce new organism from the pre-existing organism. So that ability is called as the reproduction. री म्हणजे पुन्हा, प्रोडक्शन म्हणजे निर्मिती. आपल्यासारखाच पुन्हा नवीन जीव निर्माण करण्याची जी सजीवांची जी असणारी ॲबिलिटी आहे, क्षमता जी आहे, तर त्याला आपण पुनरुत्पादन किंवा त्यालाच रिप्रोडक्शन असं म्हणतो. इट इज अन इन्स्टिंक्ट ऑफ अन ऑर्गॅनिझम. ही प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये असणारी इन्स्टिंक्ट आहे आणि ती होणं गरजेचं असतं. सो रिप्रोडक्शन इज फॉर द कंटिन्युएशन ऑफ रेसेस. हे जे रिप्रोडक्शन होतं तर ते कशासाठी होतं, तर रेसेस जे आहेत म्हणजे वंश जो आहे तर तो कंटिन्यू होण्यासाठी सुद्धा या रिप्रोडक्शनची गरज आहे. त्याचबरोबर मल्टिप्लिकेशन ऑफ ॲनिमलचं मल्टिप्लिकेशन जे आहे तर ते होण्यासाठी सुद्धा रिप्रोडक्शन ही अतिशय महत्त्वाची असणारी गरज आहे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमची. त्यामुळं रिप्रोडक्शन म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे. परत एकदा डेफिनेशन सांगतो. दी ॲबिलिटी ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम टू फॉर्म द न्यू ऑर्गॅनिझम फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग ऑर्गॅनिझम or the process of formation of new life from the pre-existing life, so which is called as the reproduction. So it is an important process in the life of every living organism. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या लाईफ मधली ही इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. आता बघा हे रिप्रोडक्शन जे आहे सो दे इन ॲनिमल्स. आता याच्यामध्ये व्हॉट इज बाय लोअर ॲनिमल्स अँड higher animals, the animals which showing the simplest body organization, so these animals are called as the lower animals, while the animals which showing the complex body organization they are called as the higher animals. आणि मग त्या लोअर आणि हायर ॲनिमल जे आहेत तर त्याच्यामधलं आपल्याला रिप्रोडक्शनचा या ठिकाणी स्टडी करायचा आहे. सो इन दिस चॅप्टर वी वॉन्ट टू स्टडी दी टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शनचे टाइप्स कोणकोणते आहेत, त्याच्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द ह्युमन बिंग याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, त्याचबरोबर प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ गॅमेट दॅट मीन्स गॅमेटोजेनेसिस, त्याच्यानंतर फर्टिलायझेशन, इव्हेंट्स इन फर्टिलायझेशन किंवा पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस, त्याचबरोबर प्री फर्टिलायझेशन चेंजेस आणि ॲट द टाइम ऑफ फर्टिलायझेशन कोणकोणत्या गोष्टी काढतात त्याचा स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी म्हणजे काय किंवा त्याचबरोबर पर्च्युरेशन म्हणजे काय, रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हणजे काय, किंवा त्याचबरोबर वेगवेगळ्या डिसऑर्डर जे आहेत रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम संदर्भात, तर त्याचा सर्वांचा स्टडी आपल्याला या चॅप्टरमध्ये करायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचं आहे तर ते म्हणजे टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. सो बेसिकली देअर आर टू मेन टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन, that is nothing but the asexual reproduction and sexual reproduction, or sexual reproduction and asexual reproduction. So we want to also know what is the meaning of sexual reproduction as well as what is the meaning of asexual reproduction. First of all, we want to know the meaning of asexual reproduction, the type of reproduction which takes place without formation and involvement of gamete. Such a type of reproduction is called as the asexual reproduction, or simply it is called as the reproduction which takes place without using of gamete. Such a type of reproduction is called as the asexual reproduction, ज्याला आपण अलैंगिक पुनरुत्पादन असं मराठीमध्ये म्हणतो. आणि दुसरा जो प्रकार आहे तर तो म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन, द टाइप ऑफ रिप्रोडक्शन विच टेक्स प्लेस विथ द इन्व्हॉल्वमेंट ऑफ गॅमेट. गॅमेटच्या इन्व्हॉल्वमेंटने जे होणारं रिप्रोडक्शन जे आहे तर त्याला आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणतो. त्यालाच आपण मराठीमध्ये लैंगिक प्रजनन असं म्हणतो किंवा लैंगिक पुनरुत्पादन असं म्हणतो. आता आपल्याला बघा वी वॉन्ट टू स्टडी दी बोथ दी टाइप ऑफ रिप्रोडक्शन कंपॅरेटिव्हली ह्या रिप्रोडक्शनचे
जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर त्याचा आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचा आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी वॉन्ट टू स्टडी द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक, the type of reproduction which is takes place by using gametes. ज्या रिप्रोडक्शन मध्ये गॅमेटचा उपयोग केला जातो तर असं जे रिप्रोडक्शन आहे तर त्याला म्हणायचं सेक्शुअल रिप्रोडक्शन. इन सेक्शुअल रिप्रोडक्शन दी गॅमेट्स आर युज्ड. गॅमेट जे आहेत तर त्याचा यूज केला जातो म्हणून त्याला सेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणायचं. ह्युमन बिईंगचा विचार केला तर सेक्स गॅमेट जे आहेत ह्युमन बिईंग मधले मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट तर ते यूज करून जर रिप्रोडक्शन होत असेल तर त्याला म्हणतो आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन. So in this type of reproduction the gametes are used. Due to that sexual reproduction is also called as the gametic reproduction or it is also called as the gamogenesis. Gamogenesis सुद्धा या sexual reproduction ला म्हणलं जातं. While asexual type of reproduction in which takes place without gametes, the type of reproduction which takes place without gamete is called as the asexual reproduction, and due to that asexual reproduction is also called as the agamogenesis. Agamogenesis means which takes place without using gamete. Due to that asexual reproduction is also called as the agamogenesis. आलं लक्षात. त्याच्यानंतर बघा सेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे, सो फॉर कम्प्लिशन ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन दी मिनिमम 2 पॅरेंट्स आर रिक्वायर्ड. 2 पॅरेंटची मिनिमम रिक्वायरमेंट असलेली पाहायला मिळते. ड्यू टू दॅट द सेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड एज द बाय पॅरेंटल रिप्रोडक्शन. बाय मीन्स 2 पॅरेंट जे आहेत तर त्या 2 पॅरेंटची इन्व्हॉल्वमेंट या सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आहे म्हणून त्याला बाय पॅरेंटल म्हणायचं. व्हाईल द असेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड एज द युनिपॅरेंटल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शनला काय म्हणलेलं आहे? युनिपॅरेंटल, because single parent is sufficient or a single parent is only required for the completion of asexual reproduction. Due to that which is called as the uniparental. त्याच्यानंतर बघा सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन जे आहे which is the slowest method of reproduction. सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन जे आहे तर ते काय आहे? which is the slowest method of reproduction, while asexual type of reproduction is the fastest method of reproduction. Asexual type of reproduction द्वारे रिप्रोडक्शन होऊन फास्ट नवीन ऑर्गॅनिझम जे आहेत तर ते तयार केले जाऊ शकतात. मात्र सेक्शुअल रिप्रोडक्शन द्वारे फास्ट नवीन ऑर्गॅनिझम जे आहेत तर ते तयार करणे हे शक्य नाही. आणि म्हणून आपण काय म्हणू शकतो? सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन इज द स्लोएस्ट मेथड ऑफ रिप्रोडक्शन, while the asexual type of reproduction is the fastest method of reproduction. त्याच्यानंतर बघा सेक्शुअल रिप्रोडक्शन in formation of gametes, both the type of cell divisions are required. That means meiosis and mitosis, both the type of cell divisions are required for the completion of sexual reproduction. Sexual reproduction complete होण्यासाठी दोन्हीही टाइपच्या सेल डिव्हिजनची गरज आहे. त्याच्यामध्ये मिओसिस ही गरजेचं आहे आणि मायटोसिस सुद्धा गरजेचं आहे. मिओसिस म्हणजे गॅमेट तयार करण्यासाठी आणि मायटोसिस जे आहे तर ते ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी. मात्र असेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन जे आहे विच इन्व्हॉल्व ओनली मायटोसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन. बघा असेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन मध्ये फक्त मायटोसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन जे आहे तर त्याचीच इन्व्हॉल्वमेंट असलेली पाहायला मिळते. नेक्स्ट पॉइंट जर आपण विचारायला इन सेक्शुअल रिप्रोडक्शन द ऑफस्प्रिंग्स विच आर फॉर्म्ड सो दे आर जेनेटिकली डिफरंट फ्रॉम द पॅरेंट्स. सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन मध्ये तयार होणारे ऑफस्प्रिंग जे आहेत तर ते आपल्याला कसे पाहायला मिळतात? दे आर जेनेटिकली डिफर फ्रॉम द पॅरेंट्स. पॅरेंट्स पेक्षा जेनेटिकली डिफरंट असलेले पाहायला मिळतात. While the offsprings which are formed by the asexual type of reproduction which are genetically same or identical, म्हणजे असेक्शुअली जे रिप्रोड्यूस झालेले ऑर्गॅनिझम आहेत किंवा तयार झालेले ऑर्गॅनिझम जे आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला जेनेटिक कंटेंट जर आपण पाहिलं तर ते पॅरेंट आणि ऑफस्प्रिंगचं सेम असलेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण काय म्हणतो? ऑफस्प्रिंग्स आर जेनेटिकली सेम और आयडेंटिकल इन असेक्शुअल रिप्रोडक्शन, while offsprings are genetically different from the parents in sexual reproduction. आणि त्याच्यामुळे आपण सांगू शकतो in sexual type of reproduction there is no formation of clones. Clones are not formed in the sexual type of reproduction, while in
asexual type of reproduction, the clones are formed. Clones mean the duplicate copies of the parents, which is formed after the completion of asexual reproduction. And due to that, आणि मग आपण या ठिकाणी सांगू शकतो सेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे, सो ड्यू टू दॅट देअर इज चान्स ऑफ व्हेरिएशन. या ठिकाणी क्लोन तयार होत नाही. म्हणजेच काय तर सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन मध्ये कशाचा चान्स आहे, देअर इज चान्स ऑफ व्हेरिएशन इन सेक्शुअल रिप्रोडक्शन, व्हाईल देअर इज नो चान्स ऑफ द व्हेरिएशन इन असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशनचा चान्स नाही. अँड व्हेरिएशन हेल्प्स इन द इव्हॉल्युशन in sexual reproduction. Sexual reproduction जे आहे which is helpful for the evolution, while asexual type of reproduction which not help in the evolution. Evolution मध्ये कोणत्याही प्रकारची मदत आपल्याला असेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन ची पाहायला मिळत नाही. कारण का तर कोणत्याही प्रकारचं व्हेरिएशन असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहायला मिळत नाही. व्हेरिएशन नाही म्हणजेच आपण काय सांगितलं, क्लोन कॉपीज जे आहेत तर त्या सेक्शुअल मध्ये तयार होतात आणि त्यामुळे जेनेटिकली सिमिलर ऑर्गॅनिझम असेक्शुअल मध्ये निर्माण होतात आणि त्यामुळे देयर इज नो चान्स ऑफ दी इव्हॉल्युशन. इव्हॉल्युशनचा कसलाही चान्स आपल्याला या असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहायला मिळत नाही. आणि आपण काय सांगितलं की इन सेक्शुअल रिप्रोडक्शन गॅमेट्स आर इन्व्हॉल्व्ड. ड्यू टू दॅट द सेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड एज द gametogenic, or which is also called as the gamogenesis, while the asexual reproduction is called as the agamogenesis. And the sexual reproduction which is commonly found in the higher animals, sexual reproduction जे आहे तर ते कॉमनली आपल्याला हायर ॲनिमल जे आहेत तर त्या हायर ॲनिमल मध्ये पाहायला मिळतात. फॉर एक्झाम्पल लायन असेल, टायगर असेल, इलेफंट असेल, इन्क्लुडिंग ह्युमन बिंग, या सर्वांमध्ये आपल्याला हे सेक्शुअल रिप्रोडक्शन पाहायला मिळतं. व्हाईल असेक्शुअल रिप्रोडक्शन विच इज फाउंड इन दी लोअर ऑर्गॅनिझम. लोअर ऑर्गॅनिझम जे आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे तर ते पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये लोअर ऑर्गॅनिझम मध्ये हायड्रा असेल, पॅरामोशियम असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला असेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन जे आहेत तर